आवाज येतोय? सर्वांना नमस्कार. माझा आवाज कमी जास्त होत असेल तर सांगा. नमस्ते सर. नमस्ते सर. सो गुड इव्हनिंग टू ऑल. सुरुवातीला मी सर्वांचं माय फाउंडेशन अशोका मार्ग नाशिक यातर्फे आपलं स्वागत करतो आणि आजच्या अतिशय महत्वाच्या वेबिनारला या ठिकाणी आपण आज सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, खरं पाहता आजचा हा जो काही विषय आहे हा भारतातीलच नव्हे तर जगातल्या सगळ्या माणसांसाठी हा एक मोठा प्रश्न आहे की आपण आपलं मत हे उत्तम पद्धतीने दुसऱ्यासमोर व्यक्त होणं आवश्यक आहे. आपल्या आजच्या या वेबिनारला आपण असं एक वेगळ्या पद्धतीचं नाव दिलेलं आहे, चला तर इंग्रजी शिका. मित्रांनो, आजची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की इंग्रजीचं महत्व किती आहे. जगामध्ये जर तुम्हाला स्वतःचं वेगळं असं व्यक्तिमत्व निर्माण करायचं असेल तर फक्त तुमची मातृभाषाच तुम्हाला अवगत असणं आवश्यक नाही, तुमच्या देशाचीच भाषा फक्त तुम्हाला अवगत असणं आवश्यक नाही. तर मित्रांनो, इंग्रजी भाषेला जगामध्ये सगळ्यात महत्व दिलेलं आहे आणि ती भाषा अवगत होणं हे प्रामुख्याने अतिशय महत्वाचं आहे. मग कदाचित आपल्या समोर हा एक प्रश्न पडला असेल की वाय शुड वी लर्न इंग्लिश लँग्वेज? भाषा का शिकली जावी, कशासाठी शिकली जावी आणि शिकल्यानं मला माझ्या फ्युचरमध्ये त्याचा काय उपयोग होईल? मला वाटतं आता जे आपण जॉईन होतोय, सगळे जे काही विद्यार्थी जॉईन होतात हे महाराष्ट्रातील बहुतेक विद्यार्थी मराठी मीडियमच्या या ठिकाणी जॉईन होत आहेत आणि या वेबिनारचा वापर आपण त्यांच्यामध्ये असणारी इंग्रजीची जी काही न्यूनता असेल, इंग्रजीविषयी त्यांच्या मनामध्ये ज्या काही अडचणी असतील आणि मी उत्तम वक्ता, इंग्रजीचा उत्तम वक्ता कसा होईल, इंग्रजीमध्ये मी उत्तम पद्धतीने संभाषण कसा करेल आणि इंग्रजीमध्ये माझ्या मनातल्या भावना मी कशा पद्धतीने इतरांसमोर व्यक्त करेल, या संदर्भात आपण या ठिकाणी आजच्या वेबिनारमध्ये माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा की लँग्वेज कॅनॉट बी टॉट, इट कॅन बी लर्न. कोणतीही भाषा असेल ना तर ती भाषा शिकवली जात नाही, ती भाषा शिकली जाते. शिकली जाते इन द सेन्स मला ती भाषा शिकण्यासाठी कोणत्याही व्यक्तीची इनिशियली स्टेजला गरज पडत नाही. हाऊ आय कॅन लर्न दॅट लँग्वेज? मित्रांनो, इंग्रजीविषयी तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतील. हे प्रश्नांचा आपण या ठिकाणी सगळा विचार करणार आहोत आणि हाऊ यू कॅन बिकम अ गुड कम्युनिकेटर, हाऊ यू कॅन बिकम अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज, या संदर्भात आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीचा विचार करणार आहोत. तुम्ही म्हणत असाल की मार्केटमध्ये इंग्रजी स्पीकिंग क्लासेस, हजारो क्लासेस आहेत. इव्हन तुम्ही जर युट्यूब वरती गेलात आणि युट्यूब वरती फक्त तुम्ही इंग्लिश स्पीकिंग क्लासेस असा जरी एक सर्च आउट केलं, यू विल गेट हंड्रेड्स युट्यूब व्हिडिओज हाऊ यू कॅन इम्प्रूव्ह युअर सेल्फ. मी माझ्या 28 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये फक्त आणि फक्त इंग्रजी विषय शिकवतोय. त्यामुळे हाऊ लँग्वेज कॅन बी अक्वायर्ड, हाऊ लँग्वेज कॅन बी फ्लुएंटली स्पोकन, या संदर्भात अनेक पद्धतीचा विचार केलेला आहे, अभ्यास केलेला आहे
आणि हा एक अतिशय महत्वाचा विषय घेऊन आज मी तुमच्या समोर येत आहे. मित्रांनो, सुरुवातीला मला तुम्हाला या ठिकाणी सांगायला आवडेल की डू नॉट अफ्रेड अबाउट इंग्लिश लँग्वेज. त्या भाषेविषयी कुठलंही मनामध्ये घाबरू नका तुम्ही स्वतः, की हाऊ आय कॅन लर्न लँग्वेज, हाऊ कॅन आय स्पीक, हाऊ कॅन आय राईट, हाऊ कॅन आय रीड इट. सिंपल थिंग्स, व्हेरी व्हेरी सिंपल थिंग्स, अतिशय सोप्या सोप्या गोष्टी आहेत की त्या जर तुम्ही मनामध्ये ठेवल्या आणि त्या गोष्टी जर करत राहिला तर डेफिनेटली यू विल बिकम द गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. You will become the good communicator of English language. But why one should choose this language for the communication? मला आठवतं या ठिकाणी की आजचं जे काही हायर एज्युकेशन आहे, हायर एज्युकेशन हे पूर्णतः इंग्लिश मध्ये दिलं जातं. आणि आजकाल ज्यावेळेस तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असतात, समाजामध्ये राहत असतात किंवा फ्रेंड सर्कल मध्ये राहत असतात, त्यावेळेस काहीतरी लोक, कुणीतरी लोक इंग्रजी भाषेचा वापर करून आपल्या वेगळ्या पद्धतीचे एक व्यक्तिमत्व समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करत असतात. अँड दॅट इज नीडेड टुडे. आज जर तुम्हाला या जगामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल, स्वतःला सर्व्हाइव्ह करायचं असेल, तर द ओनली लँग्वेज वन हॅज टू लर्न अँड दॅट इज इंग्लिश लँग्वेज. मित्रांनो, मग आता काय करायचं? सोपी गोष्ट आहे. आपण सुरुवात करूया की मी काय केल्याने मला इंग्रजी शिकेल मी. What kind of efforts that should I take to become a good speaker of English language, to become a good communicator? How I can communicate with proper what we can using the rules and regulations. याचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. एक 2-3 गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. या ठिकाणी फलकावरती तुम्हाला दिसत असेल एक 3-4 गोष्टी या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत प्रामुख्याने. लेफ्ट साइड माझी काही पाहू नका तुम्ही, जस्ट यू कॅन लुक ॲट द राईट साइड. that everyone want to become a good speaker, everyone want to become a good communicator, आणि प्रत्येकाला असं वाटतं की I should have a good communication in English language. मग मी काय केलं पाहिजे? जस्ट फोकस ऑन द हाऊ वी लर्न आवर मदर टंग. आपण आपली मातृभाषा कशी शिकल्या त्याच्याकडे थोडं बारकाईने लक्ष द्या. जर ही गोष्ट तुम्हाला कळाली आणि हे जर तुमच्या लक्षात आली ना, तर इट्स बिकम व्हेरी सिम्पलेस्ट थिंग टू लर्न इंग्लिश लँग्वेज. 2 गोष्टी प्रामुख्याने मी या ठिकाणी सांगेन की वर्ल्ड वाईड मध्ये इंग्रजी जे ऍक्सेप्टन्स आहे ते सगळ्यात जास्त आहे. आणि आपण असं प्रिफर केलेलं आहे की आयदर यू कॅन यूज इंडियन प्रोनाउन्सिएशन, अमेरिकन pronunciations or British pronunciations. If we think about the worldwide English language, you know that British pronunciations are the best and which is acceptable all over the world. It's very difficult and it's very difficult task to have the British pronunciations. So what at least आपण काय केलं पाहिजे की इट्स रिअली डिफिकल्ट. मी तुम्हाला सांगितलं की ब्रिटिश प्रोनाउन्सिएशन अतिशय अवघड आहेत. वन्स यू लर्न इट विल बिकम व्हेरी इझी फॉर यू टू यूज इन डे टू डे लाईफ. बट टू लर्न इट इट्स अ डिफिकल्ट टास्क कम आउट एक्सटेंड. सो व्हॉट यू कॅन डू. आता आपण काय करणार आहोत? वी आर नॉट थिंकिंग अबाउट द ब्रिटिश प्रोनाउन्सिएशन्स, नॉट एट ऑल. वी आर जस्ट फोकसिंग ऑन इंडियन प्रोनाउन्सिएशन्स. आपल्याला भारतीय इंग्रजी शिकायची आता सुरुवातीला. and then later on we will think about the British pronunciations and American pronunciations too. मग आता काय करणार आहेत आपण? मी तुम्हाला मगाशी सांगितलं हाऊ वी लर्न आवर मदर टंग. आपण आपली मातृभाषा कशी शिकलो. मित्रांनो, सगळ्यांना माहिती असेल आत्ताची जी नवीन पिढी आहे तर त्यांना इयत्ता पहिलीपासून इंग्रजी शिकतायत तुम्ही. इयत्ता पहिलीपासून म्हणजे जर 12वी झालेला विद्यार्थी असेल तर 12वी पर्यंत तो दरवर्षी इंग्रजी शिकत आलाय. म्हणजे 12 वर्ष त्यांनी तो कालावधी त्याच्यामध्ये घातलेला आहे. आता जर एखादा ग्रॅज्युएशन झालेला विद्यार्थी असेल तर ग्रॅज्युएशन पर्यंत त्याने इंग्रजी विषय घेतलेला होता. तो माहिती ना, बीए मध्ये मराठी विषय सोडला, हिंदी विषय सोडला किंवा इतर विषय जर सोडले
तर कॉमर्स साईडला तुम्हाला इंग्रजी लँग्वेज आहे, कॉम्प्युटरची भाषा इंग्रजी लँग्वेज आहे, सायन्स हे पूर्णपणे इंग्रजी भाषेमध्येच आहे आणि हायर एज्युकेशन जे असतील ते संपूर्णतः त्या इंग्रजी भाषेमध्ये दिलं जातं. एवढे असून सुद्धा इव्हन काही पार्टिसिपंट्स हे ग्रॅज्युएट झालेले आहेत, काही पार्टिसिपंट्स या ठिकाणी हायर एज्युकेशन पण त्यांनी घेतलेले आहेत, काही एमफिल झालेले आहेत, काही पीएचडी झालेले आहेत, काही नेट सेट झालेले आहेत. मग त्यांना या भाषेची गरज का पडली? इव्हन वय वर्ष 15 ते 20 वर्ष इंग्रजी भाषा दर दिवस ऐकली, वाचली, बोलली मी म्हणणार नाही, पण ऐकली, पाहिली, तरी पण आपल्याला इंग्रजी भाषेवरती प्रभुत्व मिळवता आलं नाही. अँड वी आर नॉट एबल टू स्पीक इव्हन अ सिंगल सेंटेन्स. जस्ट थिंक अबाउट हाऊ वी लर्न आवर मदर टंग. आपण आपली मातृभाषा कशी शिकलो ते थोडं आपण या ठिकाणी पाहूया आणि नंतर आपण दुसरीकडे थोड्या वेगळ्या विषयाकडे निघूया. ओके, सो हाऊ वी लर्न आवर मदर टंग. 1ली ते 12वी, आता मी 12वीचा विद्यार्थी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी थोडं बोलणार आहे. 12 वर्ष आपण इंग्रजी शिकलो, परंतु 12 वर्षानंतरही आपल्याला आपलं स्वतःचं मत इंग्रजीत मांडता आलं नाही. व्हॉट आर द मिस्टेक्स दॅट वी डिड? आपण कोणकोणत्या मिस्टेक्स केलेल्या आहेत? ओके, पहिली सगळ्यात मिस्टेक्स, यू नो दॅट to have a good speaker of in that particular language, one has to think about the listening skill, speaking skill, reading skill, and writing skill. These are the 4 basic skills of learning any new language which is exist in the world. कोणतीही जरी भाषा शिकायची असेल तर ती भाषा पहिली त्या भाषेचं निरीक्षण केलं जावं, अतिशय बारकाईने निरीक्षण केलं जावं. नंतर ती भाषा अनेक वेळा ऐकली गेली पाहिजे. ती भाषा नंतर आपल्या तोंडातून बाहेर पडली पाहिजे. त्या भाषेतली पुस्तकं वाचली पाहिजे आणि ती भाषा लिहिली गेली पाहिजे आणि त्याचबरोबर त्या भाषेत आपण कॉन्व्हर्सेशन्स केलं पाहिजे. हे बेसिक 5 स्किल्स आहेत मित्रांनो. या 5 स्किल्स जर तुम्ही प्रत्येकाने अवलंबले डेली जीवनामध्ये तर डेफिनेटली आय एम गिव्हिंग यू द ॲश्युरिटी दॅट विदिन 3 months you will become a good speaker of English language. You can communicate in English language. मग आता काय करणार आहात? एक उदाहरण देतो छोटं तुम्हाला की घरामध्ये ज्यावेळेस लहान बाळ जन्माला येतं त्यावेळेस आईची भाषा ऐकतं, वडिलांची भाषा ऐकतं, घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांची भाषा ऐकतं. ओनली संपूर्णतः 1 वर्षभर हे लहान मूल हाऊ दॅट लँग्वेज इज बिंग स्पोकन ही भाषा ऐकतं, ते अतिशय बारकाईने ऐकतं आणि ऐकल्यानंतर 1 वर्षानंतर किंवा 8 महिन्यानंतर 9 महिन्यानंतर ते लहान मूल एक एक शब्द तोंडातून बाहेर पाडायचा प्रयत्न करतं. मग मम्मी असेल, पापा असेल, काकू असेल, भुवू असेल, असे छोटे छोटे शब्द ते बाहेर टाकायचा प्रयत्न करतं. त्याने काय केलं अगोदर की हाऊ दॅट लँग्वेज इज स्पोकन, त्याने ती भाषा बोलली कशी जावी हे सगळं ऑब्झर्वेशन केलं की आई मला हाक मारताना कशा पद्धतीने बोलते, तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव कोणते असतात, बोलताना बॉडी लँग्वेज कशी असते तिची, हे सगळं अतिशय बारकाईने निरीक्षण करत असतं आणि मग 1 वर्षानंतर त्याला ती भाषा बोलायचं ते प्रयत्न करतं. नाउ द क्वेश्चन इज फॉर यू, तुम्ही अशा पद्धतीने इंग्रजी भाषा ऐकली का? त्याचं ऑब्झर्वेशन केलं का? नाही ना. न येण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं आहे की अनलेस अँड अंटिल यू कॅन डेव्हलप युअर ऑब्झर्वेशन अँड लिसनिंग स्किल, you cannot become a good speaker of that language. You cannot become a good communicator in that language and you cannot communicate properly in that language. So what requires here? It requires that you should be the good observer, you should be the good listener in that particular language. तुम्ही त्या भाषेतलं उत्तम भाषा ते उत्तम पद्धतीने ऐकलं पाहिजे. हा एक पहिला प्रश्न. 2 नंबरचा प्रश्न आपल्याला निर्माण होतो की ज्यावेळेस इंग्रजी बोललं जातं वर्गांमध्ये, ज्यावेळेस शिक्षक शिकवतात इंग्रजी, हाऊ यू शुड लिसन दॅट लँग्वेज. ऐकायची कशी रे? एक तर इंग्रजी भाषेकडे पाहण्याचा आपल्या सगळ्यांचा दृष्टिकोन अतिशय वेगळा आहे.
फक्त त्या भाषेमध्ये पास होणं, मार्क मिळवणं इट्स इनफ नाव. पण आता गरज का पडली? जे विद्यार्थी या ठिकाणी एनरोल झालेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी या स्पोकन क्लासमध्ये भाग घेतलेला आहे, दे आर अबव आय थिंक दॅट मोर दॅन 18 इयर्स ओल्ड. म्हणजे 12वी झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना असं लक्षात यायला लागले की आय शुड बिकम अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. आय शुड स्पीक इंग्लिश लँग्वेज करेक्टली, फ्लुएंटली. ही गरज काय पडली? तर आता या जगामध्ये राहत असताना इंग्रजीचं महत्व का? आणि ज्यावेळेस ते एखादी नोकरीच्या शोधात असतात, मेनी टाइम्स इंग्लिश बिकम द बॅरियर्स फॉर दॅम. आणि मग आता आपल्याला या ठिकाणी कळायला लागतं की आय शुड बी अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. मित्रांनो, हे वेळ निघून गेल्यानंतर कळालेलं गुपित आहे इंग्रजीचं. ठीक आहे, काही हरकत नाहीये. आता जरी तुम्हाला ही गोष्ट कळाली की मला ह्या भाषेवरती प्रभुत्व निर्माण करायचंय, तर मी काय काय केलं पाहिजे. सो व्हॉट आय सेड फर्स्ट दॅट बी द गुड ऑब्झर्वर. ती भाषा कशी बोलली जाते याचं सुरुवातीला तुम्ही निरीक्षण करा मित्रांनो. यु नो दॅट इंग्लिश स्पीकर तुम्ही पाहिला असेल किंवा फॉरेनर्स पाहिले असेल, तर ज्यावेळेस ते इंग्रजी बोलतात ना, त्यावेळेस आपण इंडियन लोक आणि त्यातले त्यात महाराष्ट्रीयन लोक ज्यावेळेस इंग्रजी बोलत असतो, त्यावेळेस आपण अतिशय मोठं टोन करून बोलतो ते. म्हणजे वी कॅन मूव्ह अवर ऑर्गन्स ऍज, म्हणजे जेवढं आपल्याला जास्त पद्धतीने ते बोलता येईल, मोठा आवाज करून बोलता येईल, वी कॅन स्पीक लाईक दॅट. ब्रिटिश पीपल पहा, अमेरिकन पीपल्स पहा, त्यांच्या ओठांची हालचाल अतिशय कमी असते. आणि दिस इज द व्हॉट वी कॅन से द लँग्वेजचे जे काही ओरिजिनल स्पीकर्स आहेत, दे कॅन यूज दॅट लँग्वेज प्रॉपरली. तुम्ही ऑब्झर्वेशन करा प्रत्येकाचं. इव्हन आय सजेस्ट यू दॅट when ज्यावेळेस एखादा इंग्लिश बोलत असेल, त्यावेळेस डेफिनेटली यू कॅन लिसन टू हिम ऑर हर, but at the same time just observe him or her how he is speaking that language, what kind of facial expressions he or she is making there. It is said that action speaks louder than words. That happens. म्हणजे या गोष्टीचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे की मला ती भाषेवरती जर प्रभुत्व मिळवायचं असेल, तर फर्स्ट थिंग दॅट आय शुड ऑब्झर्व दॅट लँग्वेज अँड आय शुड लिसन दॅट लँग्वेज. मी इथे एक मुद्दा मांडलेला आहे पहा की इयत्ता 1ली ते 4थीचा ज्यावेळेस विद्यार्थी इंग्रजीचं पुस्तक त्यांना उपलब्ध करून दिलेले महाराष्ट्र शासनाने, विशेषतः मी मराठी मीडियमचा या ठिकाणी उल्लेख करतोय, तर याच्यामध्ये दिस इज द बेसिक्स स्टेप्स दॅट दे आर टू बिकम अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. सो फाउंडेशन ऑफ लँग्वेज इज गिव्हन देअर. फाउंडेशन त्यांना या ठिकाणी बेसिक फाउंडेशन चांगला करायचा प्रयत्न गव्हर्नमेंटने केलेला आहे, पुस्तकाच्या करिक्युलमनी केलेला आहे. मात्र त्या पुस्तकाच्या 1ली ते 4थीचा जर तुम्ही विचार केला, तर त्यांच्या ऍक्टिव्हिटीज अशा आहेत की लिसन असेल, स्पीक असेल, रीड असेल, रिपीट असेल, सिंग असेल, इनॅक्ट असेल. ह्या ऍक्टिव्हिटी अशा पद्धतीने तयार केलेल्या आहेत की द चाइल्ड कॅन बिकम द गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. मग मला सांगा की if you want to become a good speaker of English language, how you can listen that particular language. It's a simple thing. असं वाटतं आपल्याला, काय नाही ऐकायचं सोडून द्यायचं नाही. To become a good speaker, how one should be a good listener. काय कराल आपण? मला वाटतं की आपण एक 2-3 गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष देणार आहोत. मी नंतर त्याचे एक्झाम्पल्स तुम्हाला देणार आहोत की how you could become a good speaker, good listener of English language. मग आता काय करणार आहे आपण? ज्या वेळेस इंग्रजीचं शिक्षक वाचन करत असेल, इंग्रजी बोलत असतील, इंग्रजीमध्ये एखादा डायलॉग्स होत असतील, त्यावेळेस इंग्रजी भाषा कशी ऐकली गेली पाहिजे. व्हॉट वी आर थिंकिंग, आपण इंग्रजी भाषा ज्यावेळेस ऐकतो त्यावेळेस वी आर ऑलवेज थिंकिंग दॅट द क्वेश्चन्स विल बी आस्क्ड ऑन इट. शिक्षक एखादी कथा सांगत असेल, एखादा पॅराग्राफ वर्गामध्ये वाचून दाखवत असेल, तर वी आर थिंकिंग एव्हरी टाइम दॅट द क्वेश्चन्स विल बी आस्क्ड ऑन दॅट पर्टिक्युलर पॅराग्राफ and I have to answer the question.
and this is the main mistake that we are making. Sorry. What is the main mistake? आपल्या डोक्यामध्ये प्रत्येकाच्या डोक्यामध्ये असं एक आलेलं आहे की इंग्रजी शिकायचं म्हणजे उरलेल्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायचे, फाइंड आउट द न्यू वर्ड्स त्याच्यातले असतील, त्याचा अर्थ सांगायचा, मराठीत त्याचं ट्रान्सलेशन करायचं. मित्रांनो, सगळ्यात मोठी चूक आपण इथेच करतो. वी आर नॉट लिसनिंग दॅट लँग्वेज ऍज अ इंग्लिश लँग्वेज. ती भाषा म्हणून ऐकायचा प्रयत्न करा फर्स्ट ऑफ ऑल. मग भाषा म्हणून ऐकण्याचा प्रयत्न करताना मी कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे? तर आय शुड अंडरस्टँड हाऊ द लँग्वेज इज बिंग स्पोकन, व्हॉट आर द स्ट्रेस युज्ड बाय द टीचर, हाऊ द वर्ड इज प्रोनाउन्स दॅट, त्या शब्दाचा उच्चार कसा केला जातो, हाऊ द वर्ड इज अटर्ड, तो वर्ड त्याचा अटरन्स कसा केला जातो त्या शब्दाचा, त्याची लकब कशी आहे, व्हॉट काइंड ऑफ रिदम इज दॅट, ती भाषा बोलताना त्याच्यामध्ये रिदम कोणता येतो, ती भाषा बोलत असताना हाऊ द पॉजेस आर इम्पॉर्टंट दॅट, पॉज कसा घेतला जातो. इफ द सेंटेन्स इज इंट्रोगेटिव्ह, जर ते वाक्य प्रश्नार्थक असेल तर हाऊ दॅट क्वेश्चन कॅन बी रीड आउट, तो प्रश्न वाचला गेला कसा आहे. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग गाईज. अतिशय महत्वाची गोष्ट आहे की हाऊ यू कॅन डेव्हलप युअर लिसनिंग स्किल. वी डोंट वॉन्ट दॅट वन शुड अंडरस्टँड व्हॉट इज सेड इन द पॅराग्राफ. नो डाऊट इट इज दॅर, हा तिथे भाग असणारच आहे, परंतु when we are developing the listening skill, how one should develop his or her listening skill of English language. प्रत्येक वेळेस शिक्षक वाचत असताना don't think that I should translate that language into my mother tongue. If you are doing same kind of mistake again and again, I promise you that you won't learn the language. You won't become the good speaker of English language. You won't able to be a good communicator. So listen that language for the language sake, not to learn that language for answering the question, not to learn that language only for getting meaning in our mother tongue. आता तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा की how I learn the language. Why couldn't I learn the language? The main your doubt or main issue is that you never listen the language as a language. तुम्ही ती भाषा म्हणून ऐकलेली नाहीये, ही सगळ्यात मोठी आपली कदाचित चूक झालेली असेल. So this is my suggestion for you, that whenever you are listening to your teacher, whenever you are listening to YouTube, whenever you are listening any English song or any communication, any dialogues, any talking in English language, just listen it as a language, not as a subject. Second thing, okay, so once you develop the listening skill, definitely listening will help to be a good speaker. असं म्हटलं जातं मराठीत की कानाला जे आवडतं ना ते तोंडातून बाहेर निघतं. जो बहुश्रुत असतो, ज्ञानेश्वरांनी कुठेतरी असं म्हटलेलं आहे की जो बहुश्रुत असतो ना तो बहुज्ञानी होतो आणि त्याची वाक्चातुर्य पण त्या व्यक्तीचं चांगलं होतं. मग मला जर बहुश्रुत झालो तर बहुज्ञानी व्हायला वेळ लागणार नाही, कारण आय एम गेटिंग everything in the sense, every important things in listening. आणि म्हणून तुम्ही प्रत्येकाने एक गोष्ट आता याच्यानंतर करायची की ज्या वेळेस तुम्हाला अशी संधी मिळेल इंग्रजी भाषा ऐकण्याची, ज्या वेळेस तुम्हाला अशी संधी मिळेल की इंग्रजीत बोलण्याची, ज्या वेळेस तुम्हाला अशी संधी मिळेल एखादा इंग्रजी चित्रपट पाहण्याची, लिसन इट ऍज अ लँग्वेज. ओके, आता बोलणं कसं जावं, आपण तिसऱ्या स्किल्स कडे येतो. हे चारही पाचही स्किल्स आहेत ना, ऑब्झर्वेशन स्किल, 2 नंबर लिसनिंग स्किल, 3 नंबर स्पीकिंग स्किल, 4 नंबर रिडिंग स्किल, 5 नंबर जे काय असेल रायटिंग स्किल, आणि शेवटचं एक महत्वाचं स्किल असेल ते म्हणजे टॉकिंग किंवा कॉन्व्हर्सेशन. हे सहा जे स्किल्स आहेत ना, दे आर इंटरडिपेंडंट, ते एकमेकांवरती अवलंबून असतील.
मी असं म्हणेल की जोपर्यंत तुमचं ऑब्झर्वेशन स्किल चांगलं होत नाही तोपर्यंत तुम्ही उत्तम लिसनर होणार नाही. ज्यावेळेस तुम्ही उत्तम लिसनर होणार त्याच वेळेस तुम्ही उत्तम स्पीकर होणार त्या भाषेतला. आणि ज्यावेळेस तुम्ही उत्तम स्पीकर होणार त्यावेळेस तुम्ही उत्तम पद्धतीने ती भाषा वाचू शकणार. आणि एकदा का भाषा वाचायला लागली की ती भाषा लिहिण्यामध्ये कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. आणि शेवटचं स्किल जे काय असेल ते म्हणजे तुम्ही उत्तम पद्धतीने त्या भाषेमध्ये कम्युनिकेशन करू शकाल. दीज आर द लिंकिंग प्रोसेस टू बिकम अ गुड स्पीकर इन दॅट लँग्वेज. त्या भाषेतला उत्तम पद्धतीचा स्पीकर तुम्ही होऊ शकाल. म्हणून लिसनिंग ऑब्झर्वेशन करा, लिसनिंग करा, त्यानंतर स्पीकिंग करा. येस, आता लिसनिंग, हाऊ लिसनिंग इज कोरिलेटेड टू स्पीकिंग. इट्स डेफिनेटली थिंक ओव्हर इट. जर तुम्ही उत्तम ऐकलं असेल तर तशाच पद्धतीने बोलायचा प्रयत्न केला पाहिजे. मी मगाशी सांगितलं की हाऊ यू शुड बिकम अ गुड लिसनर. फर्स्ट ऑफ ऑल बी अ गुड लिसनर. उत्तम पद्धतीचं तुम्ही ऐकलं गेलं पाहिजे. कारण का ज्यावेळेस मी ते प्रोनाउन्सिएशन करत असतो एखाद्या शब्दाचं, एखादं वाक्य बोलत असतो त्यावेळेस यू शुड बी नोटेड हिअर दॅट हाऊ दॅट वर्ड इज अटर्ड, हाऊ ही प्रोनाउन्स द वर्ड, whether there is a zigzag motion of having the pronunciations. तिथे प्रोनाउन्सिएशनचे झिगझॅग मॅनर आहे का? कुठेतरी आवाज उंच जातोय, कुठेतरी आवाज खाली येतोय, असं काही होतं का तिथे? यू शुड हॅव टू कीप इन टू अकाउंट. आणि तशाच पद्धतीने तुम्हाला नंतर बोलायचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट प्रामुख्याने फोकसिंग या ठिकाणी करतो की ती भाषा जशी ऐकली तशी बोलायचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, ही सगळी दुर्दैवाची ही गोष्ट आहे की जो काही आपल्या समोर येणारा स्पीकर आहे तो त्या भाषेमधला निश्चित पद्धतीने उत्तम स्पीकर असणं गरजेचं आहे. मग स्पीकर उत्तम असेल तरच मी तशा पद्धतीने भाषा बोलेल ना. म्हणून माझ्या सराउंडिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट. मला जो शिक्षक शिकवायला येतो ही ऑर शी शुड हॅव द गुड प्रोनाउन्सिएशन दॅट. ही शुड यूज द व्हॉट वी कॅन से, इंग्रजी भाषा बोलण्याचे ज्या गुणवैशिष्ट्य आहे ना त्या सगळ्या गुणवैशिष्ट्यांचा वापर करून मला शिकवणारा शिक्षक उपलब्ध होणं गरजेचं आहे. आणि आज हीच परिस्थिती आपल्याला, ह्या परिस्थितीला सगळ्या विद्यार्थ्यांना तोंड द्यावं लागतं. मग माझ्या शिक्षकाने माझ्या दिलेलं जे काही वाचन करत असताना एखाद्या शब्दाचा उच्चार कसा केला तशाच पद्धतीने मी तो उच्चार केला गेला पाहिजे. इफ ही सेड टीचर, मी जर टीचर म्हटलो तर माझा विद्यार्थी सेम थिंग विल बी इमिटेटेड बाय हिम ऑर हर. तर मला बिंग एज अ टीचर आय शुड नो दॅट हाऊ द वर्ड TEACHER can be pronounced. I should say teacher. मी जर टीचर म्हटलं तर डेफिनेटली दे विल स्पीक आउट द सेम वर्ड. दे विल अंडरस्टँड. Though there is R in the end, I should not pronounce the word as a teacher. It should be pronounced like a teacher. So I say teacher. So हा याच्यातला एक फोनेटिक्सचा भाग आपण नंतर प्रत्यक्ष ज्यावेळेस आपले क्लासेस उद्यापासून चालू होणार आहे त्याच्यामध्ये आपण डिटेल्स या सगळ्या पद्धतीचा वापर करणार आहोत. म्हणून मित्रांनो, बी अ गुड स्पीकर. आता रीडिंगच्या चौथ्या स्किल्स कडे ज्यावेळेस आपण येणार आहोत, मी एक 2-3 मिनिटांमध्ये हा सगळा संपून आपण आपल्या एक मूळ विषयाकडे परत एकदा येणार आहोत. हाऊ वन शुड बी अ गुड रीडर. मित्रांनो, इंग्रजी, त्यातली त्यात इंग्रजी वाचायचं म्हटलं की आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये एक सवय पडलेली आहे किंवा अशी एक प्रथा पडलेली आहे की एव्हरी वर्ड कॅन बी अटर्ड हॅव्हिंग गिव्हिंग द स्ट्रेस ऑन ईच अँड एव्हरी सिलॅबल. आय एम अ टीचर असंच वाचलं जातं. वाचणारा जसं आपण मराठी म्हणतो ना, मी गावाला चाललो आहे, आई स्वयंपाक करते आहे. मराठी भाषा एक साधारणतः एका लेवलची अशी बोलली जाते, परंतु त्याच्यामध्ये पण रिदम मेंटेन केला जातो. जो कवितेमध्ये आपण रिदम मेंटेन करतो तो इंग्लिश भाषेमध्ये पण असतो. मग रीडिंग करताना मी कसं रीड केलं पाहिजे, कोणता इंटोनेशन पॅटर्न वापरला पाहिजे,
कोणत्या सिलॅबल वरती मी स्ट्रेस दिला पाहिजे. प्रश्नार्थक भाषा, मला प्रश्न विचारायचा की तुझं नाव काय. आय शुड नॉट से व्हॉट इज युअर नेम. इंग्लिश कॅनॉट अलाउड यू टू स्पीक लाईक दिस. इंग्रजी भाषा अशी बोलली जात नाही. व्हॉट्स युअर नेम. सो अशा पद्धतीने तुम्हाला ती भाषा बोलली गेली पाहिजे. मग मी ज्यावेळेस पुस्तकातलं एखादी पॅराग्राफ वाचत असेल, सो being as a teacher, being as a reader, I should know that what kind of sentence is that. हे स्टेटमेंट सेंटेन्स आहे का, हे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे का, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे का, हे वर्बल सेंटेन्स आहे का, मग याच्यापैकी कोणतं सेंटेन्स आहे, आणि मग कोणतं सेंटेन्स असेल तर व्हॉट काइंड ऑफ इंटोनेशन शॅल आय यूज दॅट. तर मी वाचलेलं पुढच्याच्या मनात भरणार राहील. Otherwise, most of students or most of the people who reads, they just have the same toning for the sentence. त्या वाक्याला सेम टोनिंग वापरतात, so it cannot become English language. Never, not at all. हाही आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे. म्हणून ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे की पहिली जो काही इंग्रजी शिकण्याचा बेस असतो, त्या बेसमध्ये करिक्युलमच अशा पद्धतीने डिझाईन केलेला आहे की स्टुडंट्स हॅज टू रिपीट आफ्टर द टीचर. लिसन, शिक्षक वाचतो किंवा बोलतो, विद्यार्थ्यांनी ते बारकाईने ऐकायचंय आणि ऐकल्यानंतर ते रिपीट करायचंय शिक्षकांच्या पाठोपाठ. इट गिव्स अ प्रॉपर गाईडलाईन टू बिकम अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. शिक्षक बोलला की विद्यार्थी तसेच बोलले पाहिजेत. दे शुड इमिटेट द टीचर, they should observe the teacher, and they should listen how that particular word is uttered, how that particular word has a correct pronunciation. ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. आणि म्हणून तुम्ही रीडर होताना सुद्धा तुमच्या वेगळ्या पद्धतीचे गुणवैशिष्ट्ये आपल्याकडे असणं सगळ्यात महत्वाचं आहे. अँड डेफिनेटली जे शेवटचं महत्वाचे जे स्किल्स आहेत ते म्हणजे तुम्हाला एकदा का तुम्हाला ते वाचन जमलं की तुम्हाला उत्तम पद्धतीने तुम्ही ती भाषा लिहिता पण आली पाहिजे. इथे एक शब्द लिहिलेला आहे की कम्युनिकेशन. कम्युनिकेशन हे जे काही संभाषण आपण इतरांशी करणार आहात ना, त्याच्यासाठी फक्त तुमचं लिसनिंग स्किल डेव्हलप होणं गरजेचं नाही, फक्त स्पीकिंग स्किलच डेव्हलप होणं गरजेचं नाही, तर कम्युनिकेशन हॅज द व्हेरियस वेज. संभाषण हे 3-4 पातळीवरती केलं जातं. तुम्हाला माहिती असेल, संभाषण हे आपण ओरली पण करू शकतो. Having the telephone conversation, we can talk to another person. आपण पत्र लिहून, मेल लिहून पण संभाषण करू शकतो. बॉडी लँग्वेजने पण आपण संभाषण करू शकतो. हे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकार आहेत. पण आपण या ठिकाणी विशेषतः भर देणार आहोत तर म्हणजे ओरल कॉन्व्हर्सेशनचा, ओरल कम्युनिकेशनचा, ओरल डायलॉगचा, की हाऊ आय कॅन ओपन माय सेल्फ इन इंग्लिश लँग्वेज. मी मला जगासमोर, व्यक्तीसमोर इंग्रजी भाषेमध्ये कशा पद्धतीने व्यक्त करू शकेल यावरती आपण या ठिकाणी आज फोकसिंग करणार आहोत. पण मित्रांनो, रायटिंग एक जर जमले की शेवटचे जे काय महत्वाचे टॉकिंग आणि कम्युनिकेशन असतील ते आपोआप जमतात या ठिकाणी. हा सगळा सांगायचा प्रपंच असा होता की यू शुड नो हाऊ द लँग्वेज कॅन बी अक्वायर. लँग्वेज ऍक्विजिशन इज मोर इम्पॉर्टंट दॅन लँग्वेज टीचिंग अँड लर्निंग. मातृभाषा मित्रांनो आपण अशीच शिकलो ना हो. मला सांगा, शाळेत येण्याच्या अगोदर आपण उत्तम पद्धतीने मराठी भाषा बोलत होतो. जरी आपल्याला मराठी भाषेतला एकही अल्फाबेट्स माहित नव्हता तरी आपण उत्तम वक्ता झालो मराठी भाषेतला. कारण का, वयाचे 3-4 वर्ष आपण ती भाषा बारकाईने पाहिली, ऑब्झर्वेशन केलं, ती भाषा भरपूर ऐकली, त्या भाषेत भरपूर बोललो आपण. सगळ्या गोष्टी आपण शाळेत येण्याच्या अगोदर शिकलो, वय वर्ष 5 ते 6 पूर्ण होईपर्यंत. आता आपल्या समोर प्रश्न असेल की वी कॅनॉट स्पेंड 5 years टू डेव्हलप और टू बिकम अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. पण मित्रांनो, भाषा कशी शिकली जाते ना, त्याच्या त्या रूटनीच आपल्याला जावं लागणार आहे. मी जर आता म्हटलो की नाही, वी शॅल जस्ट वी विल बिकम अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज, हाऊ? सायकोलॉजी कॅनॉट, मानसशास्त्र तुम्हाला हे सांगतच नाही की तुम्ही त्या भाषेच्या स्टेप वरती जाऊन लगेच ती भाषा शिकणार. नाही होणार असं कधीच मित्रांनो.
तुम्हाला त्या भाषेचं ऑब्झर्वेशन करावं लागणार आहे. ती भाषा भरपूर वेळा ऐकावी लागणार आहे आणि नंतरच तुम्ही गुड स्पीकर होणार आहे त्या भाषेमधले. त्यामुळे हे जे काही प्रायव्हेट क्लासेस वाले ते जर कुणी सांगत असेल की मी 1 महिन्यांमध्ये 15 दिवसांमध्ये तुम्हाला उत्तम इंग्रजीचा वक्ता बनवू देऊ आम्ही, ऍश्युरिटी देत असेल, मी तुम्हाला मित्रांनो खरंच सांगेल की अशी कुठलीही भाषा नाही की त्या एकाच स्टेजवरती जाऊन ती भाषा उत्तम पद्धतीने बोलली जाईल. अजिबात नाही, नेव्हर, नॉट ॲट ऑल. आणि असं जर घडलं तर जगामधलं ते मॅजिक असेल आणि असं घडणार नाही हे पण तितकंच सत्य आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी अतिशय ज्या ज्या वेळेस तुम्हाला संधी मिळेल त्या त्यावेळेस स्वतःला इंग्रजीमध्ये प्रेझेंट करायचा प्रयत्न करा. ज्या ज्या वेळेस तुम्हाला संधी मिळेल त्या त्यावेळेस इंग्रजी भाषा ऐका. मग युट्यूबवरती ऐका तुम्ही, युट्यूबचे छान पद्धतीचे इंग्रजी सॉंग्स ऐका. युट्यूबवरती गेल्यानंतर हजारो महाराष्ट्रीयन लोकांचे, इंडियन लोकांचे लेक्चर्स ऐका तुम्ही युट्यूबवरचे and just try to understand how they use the language, how they speak the language. It will give you the confidence to become a good speaker, to become a good communicator, and it will definitely help you to become a good person in that particular language. Okay, आता आपण मूळ विषयाकडे परत एकदा येऊया की मला भाषा शिकायची असेल तर मी काय काय केलं पाहिजे. इथे आय हॅव noted some points here. I have noted some points here. सॉरी. हा, तर मला ही जर गोष्ट करायची असेल तर what kind of things I should do? Yes. मी असं सांगेल to become a good listener, make mistakes. मिस्टेक्स तुम्ही करा. आता कोणत्या मिस्टेक्स? इंग्रजी ज्यावेळेस बोलत असाल ना तुम्ही त्यावेळेस इंग्रजीमध्ये भरपूर चुका करायचा प्रयत्न करा. मिस्टेक्स विल लीड यू टू द सक्सेस. मिस्टेक्स विल हेल्प यू टू बिकम अ गुड स्पीकर इन दॅट लँग्वेज. मग मी कसा कोणत्या मिस्टेक्स करायच्या? सपोज एखादा पुढून म्हटलं हॅलो हाऊ आर यू, आणि तुम्हाला माहिती येस आय एम ओके थँक्यू. नाही म्हणता आलं ओके, नाही म्हणता आलं थँक्यू. तुम्हाला जे म्हणता येईल त्याला थँक्यूचा उच्चार तुमचा वेगळा आला असेल, ओके तुम्हाला म्हणता नाही आलं, व्हॉट्स युअर नेम असा एखाद्याने जर प्रश्न विचारला तर तुम्हाला नाही सांगता आलं आय एम शिवाजी, माय नेम इज शिवाजी, पण तुम्हाला हे तर सांगता येईल ना कमीत कमी, तुमचं नाव तर सांगता येईल ना. इफ समबडी आस्क एनी क्वेश्चन व्हॉट्स युअर नेम, जस्ट आन्सर शिवाजी. अनेक मिस्टेक्स करा. मिस्टेक्स इन द सेन्स यू कॅन मेक द मिस्टेक्स इन द in case of pronunciation, you can make mistakes in the uttering that particular word. कोणत्या वर्ड वरती स्ट्रेस देणं गरजेचं होतं तिथं न देता दुसऱ्याच शब्दावरती सिलॅबल वरती स्ट्रेस दिला, ओके. मिस्टेक्स कॅन बी रिकरेक्टेड. चुका त्या दुरुस्त केल्या जातात. परंतु जर चुकच करत नसेल ना तो इंग्रजी वक्ता होणार नाही, तो इंग्रजीत उत्तम पद्धतीने आपलं मत मांडू शकणार नाही. म्हणून यू आर अलाउड टू मेक मिस्टेक्स. मिस्टेक्स विल लीड यू टू बिकम अ गुड स्पीकर. नॅचरल लर्निंग ऑफ लँग्वेज. आता तुम्हाला माहिती असेल की हा पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो मित्रांनो की भाषा कशी शिकली जाणार आहे. जे प्रायव्हेट क्लासेस वाले ते सांगतात की आपण इंग्लिशचं ग्रामर शिकूया. सगळे पार प्रोनाउन पासून ऍडजेक्टिव्ह पर्यंत सगळे ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस, डू एज डिरेक्टेड, सगळे तुमच्या जे काही असेल इंग्रजीतला जो महत्वाचा गाभा असेल तो मी पहिल्यांदा शिकेल and that will lead me to become a good speaker of English language. मला सांगा असं अशी कोणतीच भाषा अशी शिकली जात नाही मित्रांनो. मग कशी शिकली जाते ती भाषा? Don't think about the rules and regulations of English language. Never, not at all. How? जो इंग्रजी शिकण्यासाठी जर तुम्ही महिनाभर फक्त ग्रामरचे पुस्तक वाचले, ग्रामरच्या सगळ्या गोष्टी पाहिल्या, हाऊ आय कॅन यूज नॉट ओनली बट ऑल्सो, ऍक्टिव्ह इंटू पॅसिव्ह शिकलात आणि मग लगेच इंग्रजी बोलायला सुरुवात केली, आय डोंट थिंक दॅट यू बिकम सक्सेस टू बिकम अ गुड स्पीकर इन युअर लाईफ.
नाही होणार. बिफोर accuracy, think about the fluency of language. And fluency doesn't mean that you should use the rules and regulations of English language. Never, not at all. हे कॉन्व्हेंटचे मुलं जे इंग्लिश मिडियमचे कॉन्व्हेंटचे जे मुलं असतात ना, जस्ट लिसन टू देम ऑल्सो. They never apply the rules and regulations of English language. No, not at all. Just they express themselves in what way as they like. जशा पद्धतीने त्यांना वाटतं ना की मला ही भाषा अशी बोलायची, ओके, ते तशी बोलायचा प्रयत्न करतात. बिकॉज इट्स कंपल्सरी टू देम यूज ओनली इंग्लिश लँग्वेज. And within 2-3 years, they become the good speaker they become the good communicator, they become the good students in English language. त्याचं कारण का? They are making so many mistakes. Teacher never say them that you are making many mistakes, don't speak in English language. They never say. They say that you should use the language only. You should express yourself in that language. म्हणून चुका होण्यासाठी अजिबात घाबरू नका. जो चुकेल तो शिकेल. म्हणून चुकांना अजिबात घाबरायचं नाही. नॅचरल वे ऑफ लर्निंग याच्यामध्ये मी तुम्हाला आता हे जे सांगितलं की ग्रामरचा या ठिकाणी अजिबात विचार करू नका. ग्रामर कम्स ऑटोमॅटिकली व्हेन यू बिकम अ गुड स्पीकर ऑफ लँग्वेज. मला पण आठवतं की व्हेन आय कम्प्लिटेड माय ग्रॅज्युएशन, it was very difficult for me to express myself using the proper rules and regulations of grammar. No, not at all. मग कसं शिकलो? तर I tried at first to become the good speaker of English language. I committed so many mistakes. And then the mistakes lead me to become the good writer or the good man in that language. So I think that don't think about the rules and regulations of grammar. Think that about the natural way of learning the language. मग कशी शिकणार? हे पहा, मी तुम्हाला कधीच असं म्हणणार नाही की तुम्ही मराठीतून इंग्रजी भाषा शिका. What is the way of natural learning of any language? नैसर्गिक पद्धतीनेच ती भाषा शिकली पाहिजे ना. मला आठवतंय की मी ज्यावेळेस शाळेमध्ये होतो त्यावेळेस आमचे शिक्षक वाचायचे, एक पॅराग्राफ वाचायचे, त्या शब्दांचं शब्द फलकावरती लिहायचे आणि लिहिल्यानंतर लगेच त्या शब्दाचा मराठी अर्थ सांगायचे. लगेच त्या वाक्याचा मराठी मिनिंग सांगायचे. आणि आम्ही काय करायचो की हे सांगितल्यानंतर ते लगेच नोट डाऊन करायचो तिथल्या तिथेच आणि मग मला इंग्लिश भाषा शिकायची प्रयत्न करायचा. नो, दिस इज नॉट द वे टू लर्न एनी लँग्वेज. लँग्वेज ऍक्विजिशन काय सांगते? यू शुड लिसन दॅट लँग्वेज इन दॅट पर्टिक्युलर मीडिया अँड देन यू विल बिकम द गुड स्पीकर. मला इंग्रजी भाषा जर शिकायची असेल तर आय शुड नॉट सपोज टू लिसन मराठी लँग्वेज. I should not talk in Marathi language. I should not talk in another language. I should only listen English language and I should use that language in day-to-day life. तरच मी भाषा शिकेल. म्हणून एक्सपेक्ट कोणाकडून असं करू नका की तू मला मराठीत सांग, then I will learn how to use that language in day-to-day life. इंग्रजीतच ऐका, इंग्रजीतच बोला, इंग्रजीतच कम्युनिकेशन करा, then you become the good speaker of English. नंतरची एक सांगेल मी तुम्हाला की don't sleep unless and until you read few words, unless and until you talk to your friends, relatives in English language, unless and until you can write few lines on paper. मी सांगितलं ना, जो जास्त कष्ट घेईल ना त्याला फळ याच्यामध्ये जास्त मिळेल. ठरून या दिवसाचं. इंग्रजीला अजिबात याचा भाऊ करू नका मित्रांनो. मला एक आनंद वाटेल तुम्हाला सांगायला की ड्यू टू आय एम नॉट सो मच गुड स्पीकर इन इंग्लिश लँग्वेज. मला वाटत नाही की मी एवढा उत्तम वक्ता असेल इंग्रजी मधला, पण आय कॅन एक्सप्रेस माय फिलिंग्स.
इन सिम्पल वे. आणि ह्या इंग्रजीच्या थोडंफार येत असल्यामुळे I visited 3 to 4 countries and I really impressed when I listen to them, how they have the communication, how they communicate with others, how they speak out that language. So environment is very important. तुम्हाला ते environment create करता आलं पाहिजे. How you can create the environment? How you can create the environment? समजायचं. आता मी एक छोटी गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही म्हणाल की एन्व्हायरमेंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. अतिशय महत्वाचं असतं एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंट म्हणजे काय? तुमचा सभोवतालचा परिसर त्या भाषेला हेल्प करणारा असावा, त्या भाषेमध्ये बोलणारा असावा. मग माझे आई वडील जर सुशिक्षित नसतील, त्यांना इंग्रजी बोलता येत नसेल, माझ्या भाऊ बहीण जे असतील त्यांना इंग्रजीत मध्ये बोलता येत नसेल, इव्हन माझ्या शेजारचे पण इंग्रजीत बोलत नसतील, तर हाऊ एन्व्हायरमेंट कॅन बी क्रिएटेड? व्हेरी सिम्पल थिंग, व्हेरी सिम्पल थिंग. याचा फायदा प्रत्येकाने घेतला पाहिजे. कसा फायदा घेतला पाहिजे? की मला असं कळायला पाहिजे की माझ्या समोरच्याला काही कळत नाही इंग्रजी. हो, दिस इज द गुड थिंग दॅट यूज एनी काइंड ऑफ लँग्वेज, यूज मेक सो मेनी मिस्टेक्स बिकॉज दे डोंट अंडरस्टँड व्हॉट यू आर सेइंग इन दॅट लँग्वेज. नाही कळत त्यांना ना. टेक द ऍडव्हान्टेज ऑफ दॅट. बोला, त्यांना विचारा, व्हॉट्स युअर नेम, गिव्ह मी अ ग्लास ऑफ वॉटर. त्यांना मराठीत बोलू द्या. दे कॅन अंडरस्टँड व्हॉट यू आर सेइंग. त्यांना इंग्रजी बोलता येत नाही, परंतु वेन यू कॅन से सिम्पल थिंग्स, त्यांना ते समजेल. त्यांना उत्तर देऊ द्या मराठीत, बट यू आर सपोज टू से एव्हरीथिंग इन इंग्लिश लँग्वेज. मग घरातले प्रत्येक असेल, वडील असेल तिथं, वडील असतील, आई असेल, आईला विचारा, मग गिव्ह मी अ ग्लास ऑफ वॉटर, गिव्ह मी अ ग्लास ऑफ वॉटर. सी विल अंडरस्टँड. हा, हे घे बाळा, थँक यू. Say thank you. Will you help me to complete this work? They can understand. They can say, this is the primary stage that you have to use that language. Give me the blanket. Please help me. Give me one more chapati. सिम्पल थिंग्स. मित्रांनो, ह्याच गोष्टी तुम्हाला पुढे घेऊन जातील. अन्यथा तुम्ही असं म्हणू नका की मला उत्तम शिक्षकच पाहिजे, मगच मी इंग्रजी बोलेल, उत्तम एन्व्हायरमेंटच पाहिजे, मगच मी उत्तम इंग्रजी बोलेल. नॉट एट ऑल. यू हॅव टू क्रिएट द सिच्युएशन, यू हॅव टू ओव्हरकम द सिच्युएशन्स अँड यू हॅव टू टेक मोर स्टेप्स टू बिकम अ गुड स्पीकर. दॅट विल लीड यू टू बिकम अ गुड स्पीकर. सो प्रत्येक दिवशी झोपण्याच्या अगोदर ठरवून द्या की 15-20 मिनिटं मी इंग्रजीसाठी घेणार आहे. मोठ्याने इंग्रजी वाचा. बिकॉज हे अवयव जे आहेत ना तोंडातले, तुमची जीभ असेल, दात असेल, टाळू असेल, तुमचं नाक असेल, हा व्होकल कॉर्ड असेल, हे सगळे हॅबिट, त्यांना हॅबिट झाली पाहिजे टू स्पीक आउट इंग्लिश वर्ड. मला नेहमी आठवतं की काही काही जे इंग्रजी येणाऱ्या व्यक्ती ना, की ज्यांना इंग्रजीतलं सगळं माहिती आहे, बट दे आर नॉट रेडी टू स्पीक अ सिंगल वर्ड. आणि जरी त्यांनी तो शब्द बोलायचा प्रयत्न केला ना, तर दे कॅनॉट अटर द वर्ड, दे कॅनॉट प्रोनाऊन्स द वर्ड. तो शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर जशातच असता योग्य पद्धतीने पडत नाही. त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे की आपले जे काही तोंडातले अवयव आहेत किंवा आपले जे काही बॉडी ऑर्गन्स आहेत, स्पीच ऑर्गन्स आहेत, दे आर नॉट सपोज, दे आर नॉट हॅव्हिंग द हॅबिच्युअल, दे डोंट हॅव द हॅबिट टू यूज द वर्ड्स. आणि म्हणून काय वाटतं की आपल्याला तो शब्द नाही जमत ना, आपल्याला तो शब्द उच्चारायला नाही जमत. कारणच त्याचं ते काय, आपल्या तोंडातून ते शब्द काही वर्षापासून पडलेला नाहीये. आणि जर असं होत असेल तर यू कॅनॉट बिकम द गुड स्पीकर. म्हणून त्या सगळ्या गोष्टी वाचायचा प्रयत्न करा, डिक्शनरीचा यूज करा त्या ठिकाणी. सो हॅबिट फॉर्मेशन इज दॅट. हाऊ यू कॅन मेक अ हॅबिट. कशी हॅबिट करणार तुम्ही? सिम्पल थिंग आहे. मला सांगा बरं, दिवसातून किती लोकांशी आपण गप्पा मारतो? कॉलेजला गेलात तुम्ही, शाळेमध्ये गेलात तुम्ही, तुमच्या ड्युटीवरती गेलात, ऍटलीस्ट 10-15 लोकांशी तुम्ही कम्युनिकेट होत असतात. असं ठरवा ना की हा व्यक्ती इंग्रजी, माझा क्लासमेट आहे ना, तो क्लासमेट आला की मी त्याला थोडेफार इंग्रजी म्हणेल, इंग्रजीत बोलायचा प्रयत्न करेल. येस, हाऊ आर यू, गुड मॉर्निंग, व्हॉट्स इन टिफिन नाव, डिड यू कम्प्लीट युअर होमवर्क. बोला, बोला, व्हॉट्स युअर नेम, साधे साधे वाक्य बोला.
say sorry, say please, use these manners and etiquettes, because English is the rich language. You know that manners and etiquettes are very important in English language. Say sorry, thank you, please, असे शब्द वापरा तुमच्या डेली जीवनामध्ये. हॅबिट करा सगळ्यांची. ओके. मग जेवढे काही लोकांना तुम्ही दिवसातून भेटत असेल, 10 लोकांना भेटले की जे थोडंफार इंग्रजीत बोलतात, टॉक टू देम इन इंग्लिश लँग्वेज. त्यांच्याशी इंग्रजी भाषेमध्ये बोला. सिंपल क्वेश्चन्स. मी जसं सांगितलं तुम्हाला, व्हॉट्स इन टिफिन, हाऊ इज टुडे, यू आर लुकिंग सो स्मार्ट, गिव्ह मी युअर नोटबुक, प्लीज हेल्प मी, गिव्ह मी 10 रुपीज, can we go to have a tea, will you phone me in the evening, मला फोन कराल का संध्याकाळी तुम्ही. जस्ट स्पीक आउट द सिंपल सेंटेन्सेस. ऍक्टिंग. 2 नंबर, ज्या वेळेस टेलिफोनवरती तुम्ही कॉन्व्हर्सेशन करत असाल मित्रांनो, त्यावेळेस टेलिफोनचा वापर अतिशय प्रभावीपणे करा. त्याचं कारण पण एक सांगतो, कारण का टेलिफोनवरती बोलत असताना नो वन असं तू कुठे बसलेला आहेस, कशा पद्धतीने शरीराचे हावभाव करतोस, चेहऱ्याचे हावभाव करतोस, हे मात्र पाहिलं जात नाही. आणि हा अतिशय महत्वाचा चान्स आहे. जाणून बुजून तुम्ही तुमच्या मित्रांशी असे फ्रेंड सर्कल तयार करा, 4-5 मित्रांचं, की संध्याकाळी जस्ट कॉन्फरन्स कॉल करा, जस्ट यू कॅन टॉक इन इंग्लिश लँग्वेज. काय अभ्यास केला, विचारा काय अभ्यास केला, कधी झोपणार आहेस तू, सकाळी किती वाजता उठतोस, काय काय घरामधले कामं करतो. सिंपल सेंटेन्सेस, मेक द सिंपल सेंटेन्सेस अँड मेक अ हॅबिट युजिंग दोज सेंटेन्सेस टू युअर फ्रेंड्स. त्या मित्रांना अशा पद्धतीने बोलायचा प्रयत्न करा. भाषा शिकण्यासाठी तुम्हाला खास अशाच पद्धतीचं एन्व्हायरमेंट क्रिएट करावं लागणार आहे? नो, नॉट एट ऑल. तुम्हाला ते एन्व्हायरमेंट क्रिएट करावं लागणार आहे मित्रांनो. ठरवून घ्या, असे फ्रेंड सर्कल तयार करा जाणून बुजून, की ते आपल्याशी फक्त आणि फक्त इंग्रजीत बोलतील. तरच तुम्ही इंग्रजीतला उत्तम वक्ता व्हाल. इंग्रजीतल्या सिनेमाज पहा, मूव्हीज पहा इंग्रजीतले, इंग्रजीतले सॉंग्स ऐका, न्यूजपेपर इंग्रजीमधले वाचा, पुस्तकं इंग्रजीमधले छोट्या छोट्या गोष्टींचे पुस्तकं वाचा. छान पद्धतीच्या गोष्टींचे पुस्तकं विथ पिक्चर्स आलेले आहेत, ते घ्या, मोठ्याने वाचा. ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज सेड इन दॅट स्टोरी. ह्या कॉमन गोष्टी आहेत. युट्यूबमध्ये तुम्हाला भरपूर असे व्हिडिओज मिळतील की जे तुम्हाला इंडियन प्रोनाऊन्सिएशन देऊ शकतील. उत्तम पद्धतीचा बोलणारा व्यक्ती, त्याचे अनेक व्हिडिओज तुम्हाला मिळतील. जस्ट यू कॅन गो थ्रू युट्यूब ऑल्सो. ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा मित्रांनो. आणि असं म्हटलं जातं की पाण्यात पडलं की पोहायला शिकतं माणूस. वयाच्या 18-19व्या वर्षी, किंवा काही लोकांचं वय मला वाटतं 35-40, काही ज्यांचे एनरोलमेंट झालेले आहेत 35-40 वर्ष वयोगटांचे काही व्यक्तींनी या 3 महिन्याच्या क्लासेसमध्ये भाग घेतलेला आहे. त्यांना गरज आता पडली. दे हॅव द गुड जॉब, त्यांना उत्तम पद्धतीचं सर्व्हिस आहे, उत्तम पद्धतीचा पगार पण मिळतो त्यांना, असं पण नाही काही. पण इंग्रजीची का आता गरज पडली, त्याचं कारण शोधा तुम्ही प्रत्येकाने. आणि हेच जर तुम्ही तुमच्या स्कूल गोईंग टाइम मध्ये शिकला असता, तर आय डोंट थिंक दॅट यू नीडेड नाउ दिस. त्या गोष्टीची तुम्हाला गरज पडली असते, नसती पडली अजिबात. मग आता काय करणार तुम्ही? तर उत्तम वक्ता होण्यासाठी ह्या जे काही महत्वाच्या गोष्टी मी या ठिकाणी मांडलेल्या आहेत, ह्या गोष्टींसाठी तुम्ही वेळ काढा. जाणून बुजून ह्या गोष्टी घरी करायचा प्रयत्न करा. आणि मग तुम्ही उत्तम या ठिकाणी वक्ता व्हाल, उत्तम पद्धतीच्या गोष्टी कराल. मित्रांनो, मी मगाशी एक जाता शब्द उच्चारलेला होता की लँग्वेज ऍक्विजिशन. मी मगाशी बोललो होतो की नथिंग कॅन बी टॉट, एव्हरीथिंग कॅन बी लर्न. नथिंग कॅन बी टॉट. कोणती गोष्ट शिकवली जात नाही, तर ती शिकली जाते. आणि शिकण्यासाठी तुमची जिद्द महत्वाची असते, तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स महत्वाचा असतो, सेल्फ स्ट्रेंथ महत्वाची असते तुमची. तुम्हाला किती इंग्रजी येते हा विषय सोडून जात आहे पूर्णपणे. पण मला इंग्रजीचा उत्तम वक्ता व्हायचंय, मला इंग्रजीमध्ये चांगल्या पद्धतीने कम्युनिकेशन करावं लागणार आहे किंवा करणार आहे. स्टार्ट फ्रॉम टुडे, स्टार्ट फ्रॉम नाव.
आत्तापासूनच विचार करा, then you become the good speaker of English language. मला तर श्रोत्यांमध्ये भरपूर विद्यार्थी बसलेले आहेत किंवा डीएडचे आमच्या डीएड कॉलेजचे पण भरपूर विद्यार्थी बसलेले आहेत. कसं माहितीये का, छोट्या छोट्या गोष्टींना ते असं म्हणतात ना, की थेंबे थेंबे तळ साचे. आता थेंब इंग्रजीचा जर उत्तम पद्धतीचा मला वक्ता व्हायचा असेल, तर थोड्या थोड्या गोष्टीचा मी बारकाईने प्रयत्न केला पाहिजे. कोणत्या बारकाईने प्रयत्न केला पाहिजे? कोणता प्रयत्न केला पाहिजे? तर मला शब्द उच्चारता आला पाहिजे. मला वाक्य तयार करता आलं पाहिजे. मला ते बोलता आलं पाहिजे. मला त्याचा उच्चार उत्तम पद्धतीने करता आला पाहिजे. आणि हे उच्चार करत असताना ना, माझं बॉडी लँग्वेज, फेशियल एक्सप्रेशन्स पण उत्तम पद्धतीने आल्या पाहिजेत. मी एक या ठिकाणी क्लूज वापरणार आहे तुम्हा सगळ्यांसाठी, की हाऊ इंग्लिश बिकम अ व्हेरी सिम्पलेस्ट लँग्वेज. आता ही भाषा अतिशय सोपी आहे. सोपी का आहे तर तुम्हाला जर उत्तम पद्धतीने ही भाषा अवगत करण्याचं जर कौशल्य किंवा ते हे म्हणतात ना टेक्निक सांगितलं, तर तुम्ही म्हणाल की ही भाषा एवढी पण सोपी आहे का? आणि आतापर्यंत का शिकलो नाही? शिकण्यासाठी जास्त त्रास घ्यावा लागतो असं कधी पण नाही. कधीच नाही. सिंपल थिंग्स असतात. एक एक दोन उदाहरण घेऊया आपण आणि तुम्ही स्वतःला जस्ट यू कॅन तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की इज दिस रिअली अ सिम्पलेस्ट थिंग टू लर्न द लँग्वेज? भाषा शिकायचं एवढं सोपं आहे का? आता फॉर एक्झाम्पल मला काहीच येत नाही. मला काहीच येत नाही. फक्त मला इंग्लिशमध्ये अल्फाबेट्स माहिती आहेत. मी काही शब्द कानावरती पडलेले आहेत. आणि मी घरामध्ये राहतोय. माझ्या फॅमिली बरोबर. माझे आई-वडील आहेत, मुलं आहेत. त्यांच्याबरोबर राहतोय आणि मला डेली प्रॅक्टिस करायची इंग्लिश लँग्वेजची. घरामधल्या डेली वस्तूंची मी या ठिकाणी एक 4-5 वस्तूंची नावं लिहिणार आहे. फॉर एक्झाम्पल रीडिंग, कुकिंग, स्लीपिंग, वॉचिंग, अशा भरपूर लिहिता येईल आपल्याला. डस्टिंग करता येईल, क्लिनिंग करता येईल, स्लीपिंग किंवा असे भरपूर शब्द आहेत. मी असं ठरवलं की मला एन्व्हायरमेंट क्रिएट करायचं घरामध्ये. मग घरामध्ये काय होतंय? 2-3 शब्द महत्वाचे त्या ठिकाणी की कशा पद्धतीने मी हे गोष्ट करणार. फॉर एक्झाम्पल एक कॉमन गोष्ट घेतली मी या ठिकाणी आय एम. मला या सगळ्या शब्दांचा वापर करायचा आहे. सगळ्या शब्दांचा वापर करायचा आहे की मला सांगायचंय मी आता कुकिंग करतोय, मी आता रीडिंग करतोय, मी आता वॉचिंग करतोय, मी क्लिनिंग करतोय, मी डस्टिंग करतोय. त्या गोष्टी सांगायच्या हो ना. साधे वाक्य आहे ना. मी या ठिकाणी म्हण आय एम रीडिंग. मी वाचतोय. झालं. ग्रामॅटिकली करेक्ट वाक्य आहे आणि मला हे वाक्य बोलायचंय. म्हणजे कुणीतरी मला प्रश्न विचारला, व्हॉट आर यू डुईंग? आय एम रीडिंग. आय एम कुकिंग. आय एम वॉचिंग टीव्ही. मला सांगा रे की असे जे काही व्हर्बल वर्ड्स आहेत, ऍक्शन वर्ड्स आहेत, असे अनेक वर्ड्स आहेत घरामधले की ज्या घरातली वर्डचा वापर करून मी इंग्रजी शिकू शकतो ना. साधी गोष्ट आहे ना. If someone asks, what are you doing? Just let them know that I am cooking. I am making chapatis. म्हणजे एक शब्द जर या ठिकाणी बदलवला मी तर अनेक वाक्य तयार होतील माझे. अनेक वाक्य तयार होतील. सिंपल थिंग आहे ना. मी फक्त एक शब्द बदलला. रीडिंगच्या ऐवजी आता इथं स्लीपिंग घेतला समजायचं मी इथं. प्रश्न विचारला, व्हॉट आर यू डुईंग? आय एम स्लीपिंग. प्रश्न विचारला, व्हॉट आर यू डुईंग? आय एम वॉचिंग. मला सांगा मित्रांनो,
साधी गोष्ट आहे ना, की तू काय करतो असा जर एखादा प्रश्न विचारला तर मला आता सोपं पडलं की आय एम हा कॉन्स्टंट राहील या ठिकाणी, उरलेले मी शब्द बदलत चल ऍज पर द ऍक्टिव्हिटी. आणि मला वाटलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे घरातल्या सगळ्या ऍक्टिव्हिटी करताना क्लिनिंग होत असेल, डस्टिंग होत असेल, वॉशिंग होत असेल, वॉशिंग युटेन्सिल्स असतील, रीडिंग न्यूजपेपर असेल, स्लीपिंग असेल, ड्रिंकिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. जस्ट वी हॅव टू मेक अ कम्प्लीट सेंटेन्स, वी हॅव टू मेक अ मिनिंगफुल सेंटेन्स. सोपी गोष्ट. आणखी एक उदाहरण घेऊया आपण. जस्ट आय एम होल्डिंग युअर माइंड. मी फक्त तुमच्या माइंडला असा एक आकार देण्याचा प्रयत्न करतो. हाऊ इंग्लिश इज व्हेरी सिम्पल. कशी इंग्रजी सिंपल आहे ती. ओके, एक उदाहरण घेतलं. फॉर एक्झाम्पल, गिव्ह मी डॅश डॅश डॅश. घरामध्ये राहताय तुम्ही, तुम्ही मित्रांबरोबर फिरायला गेलेला आहात आणि तुम्ही मित्रांना इंग्लिशमध्ये बोलायचा प्रयत्न करताय. तुम्हाला पेन पाहिजे तुमच्या मित्रांकडून. गिव्ह मी पेन. पैसे पाहिजेत तुम्हाला. गिव्ह मी मनी. प्लेट पाहिजे तुम्हाला. गिव्ह मी प्लेट. कॉन्स्टंट आहे ते. सिंपल सेंटेन्सेस, काही जास्त नाही. गिव्ह मी, आईला विचारलं तुम्ही घरामध्ये बसलेले आहेत आणि तुम्हाला एक चपाती पाहिजे. गिव्ह मी रोटी. मित्राला सांगितलं तुम्ही की तुझं पुस्तक दे मला. गिव्ह मी बुक. हा बरं का, किती सिंपल आहे थिंक. आता ह्या स्ट्रक्चरचा वापर करून मला आणखी वेगवेगळे वाक्य बनवायचे. आणखी वेगवेगळे वाक्य बनवायचे. मग मी कोणते बनवेल? हेच वाक्य आहे, लक्षात ठेवा. असे भरपूर वाक्य. तुम्हाला असे भरपूर हजारो वाक्य बनवता येतील की ज्याची सुरुवात या गिव्हनी करता येईल, ज्याची सुरुवात आय एम नी करता येईल. हजारो वाक्य बनवता येतील तुम्हाला. ओके, आता मी याच्यातच ऍडिंग करणार. मला ज्यावेळेस असं वाटेल की येस, विद्यार्थी चांगल्या पद्धतीने हे वाक्य बनवायला सुरुवात केलेली, मी त्याच्यामध्ये ऍड करेल. इथे ऍड काय करेल मी? एक वाक्य असं झालं. नंतर मी ऍड असं करेल, प्लीज गिव्ह मी, एक मिनिट मी इकडे लिहितो. प्लीज गिव्ह मी युअर पेन. आता मल्टिपल कसं? मल्टिपल थिंकिंग तुमची असायला पाहिजे. ऍड कोणता केला मी इथे शब्द? प्लीज केला. उरलेला गिव्ह युअर पेन. आता गिव्ह कॉन्स्टंट राहिला, युअर मी एक चेंज केला. हे दोन शब्द चेंज करून मी अनेक परत हजारो वाक्य बनवू शकतो. हजारो वाक्य बनवू शकतो. फॉर एक्झाम्पल, प्लीज गिव्ह मी, प्लीज गिव्ह युअर पेन, please give your money, please give your plate, please give your roti. Yes, we can ask, please give your book. एक सेंटेन्स ऍड केलं. पाहता, एका सुरुवातीला घेऊन मी सेंटेन्सेस तयार केलं आणि वाक्य बनवलं. त्याच्यानंतर प्लीज आणि योर त्याच्यामध्ये ऍड केलं, वाक्य वेगळ्या पद्धतीने बनवलं. आणखी मला काय बनवता येईल पहा. आणखी आता याच्यामध्येच मी ऍड परत एकदा करणार आहे. आता प्लीज गिव्ह मी युअर पेन. इथे काय ऍड केलं मी? इथे परत एकदा मी ऍड केलं, वाक्याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने यायला लागला. म्हणजे असं तुम्ही ठरवलं ना की यू वॉन्ट टू मेक मेनी सेंटेन्सेस, हे ठराविक स्ट्रक्चर वापरून आय कॅन मेक मेनी सेंटेन्सेस. सिम्पलेस्ट थिंग आहे ना. मला अशा पद्धतीने वेगवेगळ्या. आता मी काय करतो, आता प्लीज गिव्ह मी, मीच्या ऐवजी मी जर इथं हर, सॉरी एक मिनिट,
युअरच्या ऐवजी वापरलं, हर घेतलं मी, हीच घेतलं. आता वाक्य कसं बदलत चाललं पहा. प्लीज गिव्ह मी हर पेन. प्लीज गिव्ह मी हिज पेन. होतं काय की ऍडिंग अ सिंपल वर्ड इन अ सेंटेन्स यू कॅन मेक अनादर मिनिंग, यू कॅन मेक अनादर सेंटेन्स दॅट. वेगळ्या पद्धतीचं वाक्य बनवू शकतो. मग मला सांगा ना, की असं बनवून हजारो वाक्य बनवलं ना मी, हजारो वाक्य बनवलं, आणि इट विल हेल्प मी इन डे टू डे लाईफ. आता मी युअर बदलला, आता मला आणखी पण एक शब्द बदलता येईल मी. आता गिव्हचा एक शब्द, आता मी इथे गिव्ह म्हटलेलं आहे, प्लीज गिव्ह. ओके, इथे मी म्हटलेलं आहे, म्हणजे मला गिव्ह, प्लीज गिव्ह मी युअर पेन, तुझा पेन मला दे. मी असे म्हणू शकतो, तुझा पेन त्याला दे. मग मला काय करता येईल, गिव्ह, प्लीज गिव्ह युअर पेन. प्लीज गिव्ह युअर पेन टू हर, असं पण करता येईल ना मला. ते थोडे स्ट्रक्चर्स वेगवेगळ्या पद्धतीने होतील, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, एकच स्ट्रक्चर वापरलं तुम्ही, फक्त गिव्ह मीचं वापरलं तर यू कॅन मेक नंबर ऑफ सेंटेन्सेस दॅट. इफ यू स्टार्ट विथ आय एम, यू कॅन मेक नंबर ऑफ सेंटेन्सेस दॅट. मग आता मला काय करायचं, हाऊ आय कॅन क्रिएट द एटमॉस्फिअर इन द हाऊस, आय कॅन यूज सच अ सेंटेन्सेस दॅट. I can use such a simple sentences in the house and I can become the good speaker of language. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, की या संदर्भात भाषा कशी बोलली जावे आणि कशी लिहिली जावे, याच्यापेक्षा त्या भाषेवरती सुरुवातीला तुमची फ्लुएन्सी असणं गरजेचं आहे. And don't be afraid using the language. Don't be afraid using the words. As you know the words, you can speak out. जसं तुम्हाला माहिती आहे तशाच पद्धतीने ती भाषा मांडायचा प्रयत्न करा. डेफिनेटली हे जे काही चुका मी मागाशी सांगितल्या, तुम्हाला मेक सो मेनी मिस्टेक्स युजिंग द लँग्वेज. मिस्टेक्स कॅन बी रिकरेक्टेड अँड देन यू कॅन बिकम द गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. आता घरामध्ये एक छोटी गोष्ट लक्षात ठेवा, की घरामध्ये अशा पद्धतीचं एक वातावरण तयार करा की तुम्ही सगळेजण जेवायला बसलात घरामधले. आई जेवण वाढते, वडील बसलेले आहेत, मुलगा बसलेला आहे, मस्तपैकी एक डॉग शेजारी बसलेला आहे. And just it is said that just you can make few sentences using that situation. मग काय करणार तुम्ही? सिंपल आहे ना, 4 लोक बसलेले आहेत. तुम्हाला आईला काय मागायचं असेल, की मला भाजी दे, व्हेजिटेबल्स दे, किंवा मला रोटी दे, मला पाणी दे, मला दूध दे, मला फ्रूट दे. सिंपल सेंटेन्स ना. गिव्ह मी 1 रोटी, गिव्ह मी 1 चपाती, give me a glass of water, give my father a roti. Make many mistakes. होतं काय की यामुळे तुमच्या शारीरिक अवयवांना म्हणा किंवा ऑर्गन्स ऑफ स्पीचला एक हॅबिट तयार होईल, आणि एकदा का हॅबिट तयार झाली की यू विल रन व्हेरी फास्टली. तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने रनिंग करायला सुरुवात करणार. मग आता मी थोडं तुम्हाला या ठिकाणी घेऊन येतो की हाऊ मच टाइम इट विल रिक्वायर टू बिकम अ गुड कम्युनिकेटर, टू बिकम अ गुड स्पीकर ऑफ लँग्वेज. तुम्हाला जेवढे परिश्रम घरी करता येतील ना तेवढे करा. मोठ्याने वाचा, ऐका, बोला, फोनवरती बोला, मूव्हीज पहा, इंग्रजी लँग्वेजच्या मूव्हीज भरपूर ऐका. एकदा का तुमच्या बॉडीला सवय पडली ना, की ऑटोमॅटिकली ज्या वेळेस तुम्ही बोलायचा प्रयत्न करतात त्यावेळेस तुम्ही इंग्रजीमध्येच बोलायला सुरुवात होईल तुमची. कारण का, तुमची बॉडी तुम्हाला आता ऍक्सेप्ट करायला लागली की यू वॉन्ट टू स्पीक इन इंग्लिश लँग्वेज ओनली. And definitely I give you the promise that it will help you to become the good speaker. Not only the good speaker, but good writer, good listener, and good citizen of our country. If you want to become the globalized,
ग्लोबल सिटीजनशिप आता आलेली आहे. अँड डेफिनेटली इट टचेस टू द इंग्लिश लँग्वेज. इंग्रजीशिवाय तुम्ही ग्लोबल सिटीजन्स होऊ शकणार नाही. जागतिक जगाचा उत्तम नागरिक जर बनायचं असेल तर यू शुड बी अलर्ट अबाउट दिस लँग्वेज. ना मित्रांनो, आपण याच्यानंतर पण असे वेगवेगळ्या पद्धतीचे वर्कशॉप या ठिकाणी मी आयोजित करणार आहे, फ्री टू ऑल. आता फक्त 1-2 मिनिटं मी तुमचे घेईल आणि माझ्या एका या ट्रस्टच्या मार्फत आम्ही जो आजचा उपक्रम तयार केलेला आहे, फ्लाय हाय विथ इंग्लिश. इट्स ऑनलाईन स्पीकिंग क्लासेस. त्याच्यामध्ये 3 महिन्यांचा कालावधी असेल ह्या क्लासेससाठी. त्याची सुरुवात आजच्या फ्री वेबिनारने आम्ही या ठिकाणी करत आहे. आणि येत्या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये आम्ही कोणकोणत्या गोष्टींवरती फोकसिंग करणार आहोत, विच इज नोटेड हिअर. त्यामध्ये लँग्वेज ऍक्विजिशन वरती जी गोष्ट मी मगाशी तुम्हाला सांगितली की वी आर फोकसिंग ऑन लँग्वेज ऍक्विजिशन. भाषा कशी शिकली जाते या पद्धतीने या ठिकाणी आमची स्ट्रॅटेजी असणार आहे भाषाची. त्यानंतर हॅबिट फॉर्मेशन, म्हणजे तुमच्याकडून आम्ही भरपूर अशा गोष्टी करून घेणार आहोत की जिथे तुम्हाला हॅबिट, इंग्रजी भाषाच बोलण्याची हॅबिट होईल. वी आर फोकसिंग ऑन नॅचरल वे ऑफ लर्निंग लँग्वेज. मी मगाशी सांगितलं की लँग्वेज कॅन बी लर्न इन दॅट लँग्वेज ओनली, नॉट युझिंग अनदर लँग्वेज. मराठी भाषेमधून मी इंग्रजी भाषा कधी शिकू शकणार नाही, नेव्हर, नॉट एट ऑल. मी त्याच भाषेमध्ये बोललो पाहिजे आणि तरच ती भाषा उत्तम पद्धतीने श्रोत्यांना ऐकायला जाईल. प्रॅक्टिकल बेस्ड ऍक्टिव्हिटीज. आता प्रॅक्टिकल बेस्ड ऍक्टिव्हिटीज कोणकोणत्या घेणार आहोत आम्ही, की प्रत्यक्ष या ठिकाणी डायलॉग्स असणार आहे. इंडिव्हिज्युअल गायडन्स विल बी दॅट. प्रॅक्टिकल मेक्स मॅन परफेक्ट. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. सो प्रॅक्टिकल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट दॅट. आणि म्हणून आम्ही प्रॅक्टिकल वरती भर देणार आहेत. कोणते प्रॅक्टिकल्स घेणार आहे तिथे, हे आम्ही डेली टीचिंग मध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. मग ते टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन असेल, ते प्रत्यक्ष बोलणं असू द्या, एखादी सिच्युएशन क्रिएट केली जाईल आणि त्या सिच्युएशन वरती आधारित तुमचं मत या ठिकाणी व्यक्त केलं जाईल. 1 तासाचा जर तो कालावधी असेल तर मला वाटतं 20 ते 25 मिनिटं आम्ही फक्त 20 मिनिटं आम्ही फक्त बोलणार आहोत. जस्ट वी आर हँडलिंग यू अँड रिमेनिंग टाइम विल बी अलॉटेड टू यू ओनली. मला माहित आहे की भाषा कशी शिकली जाते, म्हणून शिकवण्यापेक्षा प्रॅक्टिकल बेसचा वापर करून आम्ही तुमच्याकडून सगळ्या गोष्टी या करून घेणार आहोत. आणि पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगितलं की यू आर अलाउड टू मेक सो मेनी मिस्टेक्स. Mistakes will be corrected on the same time and then there will be the drilling. लिसनिंग स्किल या ठिकाणी भरपूर करून घेणार आहोत. लिसनिंग स्किल्ससाठी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे गेस्ट लेक्चर्स आम्ही या ठिकाणी आयोजित करणार आहोत. हाऊ द लँग्वेज कॅन बी स्पोकन. युट्यूबचे काही उत्तम पद्धतीचे महाराष्ट्रातले आणि त्यातले त्यात भारतातले काही महत्वाचे व्यक्ती की जो उत्तम स्पीकर आहेत इंग्लिश लँग्वेजचे, अशांचे काही नमुने आम्ही तुम्हाला ऐकून दाखवणार आहोत. कारण भाषा ही अनुकरणाने शिकली जाते. सो यू हॅव टू इमिटेट ऑल दिस थिंग्स. इंडिव्हिज्युअल गायडन्स तुम्हाला सांगितलं की whenever we have the class, whenever we get the time to talk either on telephone or face to face conversation or on the Zoom, we are giving opportunity to have actually the way of speaking language. So there will be the natural way of life. Focuses on fluency. हा, ही गोष्ट सगळ्यात महत्वाची की आम्ही फोकसिंग फ्लुएन्सी वरती करणार नाही, रादर दॅन द अक्युरसी. यू नो दॅट अ लँग्वेज has 2 forms actually. When somebody wants to become the good speaker of language, 2 things should be taken into consideration. That fluency is very important and accuracy. Fluency म्हणजे काय, तर तुम्ही ती भाषा ऐकल्यानंतर त्याच भाषेमध्ये तुम्ही थिंकिंग केलं पाहिजे आणि त्याच भाषेमध्ये तुम्ही बोललं पाहिजे. दॅट इज फ्लुएन्सी. म्हणजे when you listen, you should have to think in that language
and again after thinking just you have to speak in that language at the same time. It's very important, and when you speak out that language at the same time, it's related about the fluency. So we are focusing only the fluency somewhat extent here rather than accuracy. Accuracy, it means that accuracy is related about the rules and regulations, how the language can be constructed. मग जे काही इंग्रजीचे जे काही कन्स्ट्रक्शनचे 275 स्ट्रक्चर्स आहेत, वी आर नॉट फोकसिंग दॅट वन सो मच. म्हणजे याच्यावरती एवढा भर दिला जाणार नाही. भर दिला जाईल की सो दॅट यू कॅन एक्सप्रेस युअर सेल्फ इन इंग्लिश लँग्वेज. आणि तुम्हाला मी अश्युरिटी देतो मित्रांनो, एकदा का फ्लुएन्सी आली ना तुमच्याकडे, अॅक्युरसी कम्स ऑटोमॅटिकली. नो नीड एट ऑल. कारण का ज्यावेळेस मी बोलायला लागतो ना त्यावेळेस मला कळायला लागतं की नाही रे, हे वाक्य मी चुकीचं बोललोय. त्याच्यामध्ये ना हा टू बीचा फॉर्म मी वेगळा वापरला, ह्याच्यात ना हे प्रिपोजिशन चुकीचं वापरलंय, हे कंजक्शन मी चुकीचं वापरलंय. हे नॉट ओनलीचं वाक्य असं नाही बरं का, पहिला काळ असा होता, पुढचा काळ वेगळ्या पद्धतीने येतोय, कुठेतरी चुकतंय माझं. अँड देन यू ऑटोमॅटिकली गो टू द स्ट्रक्चर लेवल. आणि एकदा का तुम्हाला स्वतःहून तुम्ही त्याच्यात शोधायचा प्रयत्न केला, डेफिनेटली यू विल बिकम द गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. वी आर डेव्हलपिंग लिसनिंग स्पीकिंग, वी आर डेव्हलपिंग ऑब्झर्वेशन, लिसनिंग स्पीकिंग, रीडिंग, रायटिंग, talking oblique the conversation. Yes, the main focus will be developing all these skills. हे सगळे स्किल्स तुमच्यामध्ये डेव्हलप करायचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल येत्या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये. आणखी कोणकोणत्या गोष्टी मी तुम्हाला मगाशी सांगितलं की ती भाषा तशीच बोलली जावी, तर ती भाषा ऐकायला मजा वाटते. म्हणजे मला जर गुड स्पीकर ऑफ इंग्लिश व्हायचं असेल तर मला अंडरस्टँड व्हायला पाहिजे की हाऊ द साऊंड्स आर प्रोड्यूस्ड आहे, कशा पद्धतीने. मला आपले एबीसीडी म्हणणारे म्हणजे जे मराठी मीडियमची मुलं आहेत ना, ते एबीसीडीचा उच्चार सुद्धा त्यांचा साऊंड व्यवस्थित होत नाही. यम बोलतात, यम, यन. इट्स नॉट यम, इट्स एम, इट्स एन. Sound, we are focusing how that particular sound can be created. Yal-yam-yan, yal-yam-yan. It's not yal, it's l, it's am, it's an. Because these are the nasalized sound. हे नाकातूनच उच्चार आला पाहिजे. Then it become the natural English language. So what we are focusing how the sounds are created. त्याचं मेकॅनिझम कसं असेल, पुढचा मुद्दा लिहिलाय, स्पीच मेकॅनिझम. म्हणजे मला एम जर उच्चार करायचा असेल तर मग मी काय केलं पाहिजे, माझा उच्चार यम असायला तर चालेल का, यम नाही, तो यम नाही, माझा उच्चार एम, एम. सो हाऊ आय कॅन यूज द टंग, हाऊ आय कॅन यूज द टीथ, अपर टीथ, लोअर टीथ, हाऊ आय कॅन यूज द व्होकल कॉर्ड, what kind of role plays the uvula. हे शरीरात तोंडातले अवयव माझे ते साऊंड प्रोड्यूस करताना कशा पद्धतीने आले पाहिजे, that we are giving the guidance. Yes, somewhat extent we are focusing on phonetics. आता phonetics हा खरं वेगळा भाग आहे. आपण त्याचा डिटेल्स या ठिकाणी विचार करणार आहोत की what kind of role phonetics plays to become a good speaker. एक उत्तम वक्त्यांची भाषण ऐका तुम्ही, ते ना त्याच्यामध्ये हे फॉनेटिक्स, सिलॅबल, स्ट्रेस, इंटोनेशन्स, पॉझेस, स्पीड, ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करतात आणि मग आपल्याला असं वाटतं की यस, किती उत्तम चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलतात ते. कारण का, दे आर युझिंग द फॉनेटिक्स. वक्ता होण्यासाठी हे सगळ्यात महत्वाचं, याच्यावरती पण आपण इथे भर देणार आहोत. आणि इथे लिहिलंय मी, स्ट्रेस आहेत, त्याच्यानंतर इंटोनेशन्स आहेत, याचा आपण या ठिकाणी अतिशय बारकाईने विचार करणार आहोत की हाऊ, व्हॉट काइंड ऑफ रोल स्ट्रेस प्लेज. मग अनेक शब्द आहेत की त्या शब्दांचे उच्चार हे ठरलेल्या पद्धतीने, मला कसाही उच्चार केलेला नाही चालायचा. मी मगाशी जसं सांगितलं तुम्हाला की टीचर मला शब्द म्हणायचा असेल, आय शुड नॉट से टीचर, आय शुड से टीचर. मग हा टीचर रचं का प्रोनाउन्सिएशन करत नाही, तर इट हॅज सम रूल्स अँड रेग्युलेशन्स ऑफ फोनेटिक्स. मग मला
वॉटर शब्द म्हणायचा असेल, मला फार्मर शब्द म्हणायचा असेल, मला मदर शब्द म्हणायचा असेल, हाऊ दॅट वर्ड कॅन बी प्रोड्यूस? हाऊ कॅन आय हॅव दॅट स्ट्रेस अँड इंटोनेशन पॅटर्न? सो वी आर थिंकिंग. प्रश्न मला जर विचारायचा असेल, म्हणजे मला व्हॉट इज युअर नेम हा प्रश्न विचारायचा असेल, तर हाऊ शुड आय यूज दॅट सेंटेन्स? कसा वापर केला जाईल हा मी या ठिकाणी विचार करणार आहोत. वी आर प्रोव्हाइडिंग यू द व्हिडिओज. ज्यावेळेस आपण क्लास घेणार आहोत त्यावेळेस निश्चित पद्धतीने क्लासचं रेकॉर्डिंग होणार आहेत आणि ते सगळे व्हिडिओज आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. सो इट विल हेल्प की ते घरी जाऊन ऐकतील, त्याचे पॉइंट्स आउट काढतील आणि देन दे विल बिकम द गुड स्पीकर. आणि इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग दॅट वी विल हॅव द वीकेंड टेस्ट. आता वीकेंड टेस्ट मध्ये काय असणार आहे? तर वीकेंड टेस्ट मध्ये निश्चित पद्धतीने जे काही वीक मध्ये झालेलं असेल त्या वीक वरती आधारित तुमची एक छान पद्धतीची टेस्ट होईल. आणि ट्रस्ट इज थिंकिंग, म्हणजे ट्रस्ट असा विचार करते या ठिकाणी की वी आर गोइंग टू प्रोव्हाइड यू, गिव्हिंग यू सर्टिफिकेट्स. आम्ही सर्टिफिकेट्स पण तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी विचारात आहे. त्या सगळ्या गोष्टी येत्या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, मला आठवतंय की अ, हे जर तुम्हाला ह्या विषयांमध्ये किंवा इंग्रजीमध्ये स्वतःचं मत व्यक्त करण्याची क्षमता निर्माण करून द्यायची असेल, तर मी म्हणत नाही की तुम्ही माझेच क्लास जॉइन करा. तुम्ही असं स्वतःचं एक टेक्निक निर्माण करा. इव्हन मी असं सांगेल की स्वतःचं टेक्निक विल बी द बेस्ट टू बिकम अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. असं काहीही करा. तुमच्या मनामध्ये तुम्हाला वाटलं ना, की मला ही गोष्ट इंग्रजी स्पीकर होण्यासाठी मला ही गोष्ट करायची आहे. जस्ट टेक द गाईडन्स फ्रॉम युअर टीचर. पण अशा शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या, की जे शिक्षक भाषा कशी शिकली जाते हे त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. आता जे प्रायव्हेट क्लासेस आहेत, ते डायरेक्ट ग्रामर शिकवायला सुरुवात करतात आणि ग्रामर मेक यू अ गुड स्पीकर. ग्रामर मेक यू द गुड कम्युनिकेटर अँड यू विल बिकम द गुड स्पीकर इन धिस वर्ल्ड. मला नाही वाटत अशी कोणती गोष्ट असेल, की ग्रामर शिकल्याने ती भाषा येते. निश्चित ग्रामर शिकणंच गरजेचं आहे, पण ही नंतरची स्टेज आहे. ज्यावेळेस तुम्ही रायटिंग करणार आहात, त्यावेळेस तुम्हाला ग्रामरची अतिशय गरज पडणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करा. मी सगळ्यांना आवाहन करतो, की ज्याला ह्या क्लासमध्ये एनरोल करायचं असेल, तर माझ्या व्हिडिओच्या तिथे मी एक Google फॉर्मची लिंक दिलेली आहे. जस्ट fill the Google form and pay the proper fee so that you will become the one part of this fly high with English language. क्लासेसनीच इंग्रजी शिकवलं जाईल असा गैरसमज डोक्यातला काढून टाका. तुम्ही स्वतः जरी ठरवलं तरी तुम्ही उत्तम वक्ता बनू शकाल. माझा मेल आयडी पण तिथे आहे. तुम्हाला जर या संदर्भात कुठल्या शंका असतील, कुठल्या पद्धतीच्या जर काही प्रश्न निर्माण झाले असेल, तर डायरेक्टली यू कॅन कॉल मी. आय एम हिअर टू हेल्प यू. आय एम ऑल्वेज हिअर टू हेल्प यू. मी नेहमी तुमच्या मदतीला धावून येणार असेल. परत एकदा टू बिकम अ गुड स्पीकर, डू ऑल these activities. Apart from this, do such a activity which will help you to become the good speaker of English language. या क्लाससाठी तुम्ही उपस्थित झालात. माय फाउंडेशन अशोका मार्ग नाशिक तर्फे मी परत एकदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद देतो तुम्हाला. आणि अपेक्षा अशीच ठेवतो की उद्याचा भावी जो काही तुम्ही नागरिक होणार आहात तो उत्तम इंग्रजीचा असावा. तेवढंच महत्व आपल्या मातृभाषेला पण तुम्ही द्या. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो आणि सगळ्यांना आव्हान करतो की ज्यांना या ऑनलाईन स्पीकिंग क्लासमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी Google फॉर्म वरती माहिती सगळी भरा. तुमची सगळी माहिती आमच्याकडे येईल आणि तुम्हाला त्या पद्धतीने पुढच्या इन्फॉर्मेशन या ठिकाणी ग्रुपच्या सहाय्याने दिल्या जातील. सो थिंक टू बिकम अ गुड स्पीकर. Thank you, sir. बेस्ट ऑफ लक. थँक यू. बाय बाय.